हॅलो फ्रेंड्स, लास्ट लेक्चरमध्ये आपण कंटिन्युटीशी रिलेटेड सगळे एक्झाम्पल्स आपण कव्हर केलेले आहेत. बऱ्यापैकी मॅक्झिमम पॉइंट्स आपण कव्हर केलेले आहेत, बरोबर ना. तर आज आपण जे पॉइंट्स आपण मागे डिस्कस केलेले आहेत म्हणजेच कंटिन्युटी ऑफ दॅट फंक्शन ॲट पर्टिक्युलर पॉइंट असेल, बरोबर. जर एखादं फंक्शन कंटिन्युअस नसेल त्याला आपण डिसकंटिन्युअस फंक्शन म्हणतोय. मग डिसकंटिन्युटी टाइप्स पण आपण बघितलेले आहेत. दॅट इज अ जम्पिंग डिसकंटिन्युटी, रिमुवेबल आणि इरिमुवेबल डिसकंटिन्युटी, बरोबर ना. तर आज आपण थोडेसे वेगळे एक्झाम्पल्स बघणार आहोत. म्हणजे काय, दिलेलं जे फंक्शन आहे दिस फंक्शन इज कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू 1. म्हणजे हे दिलेलं फंक्शन काय आहे, कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू 1. देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ 1. म्हणजे तुम्हाला काय करायचे, एफ ऑफ 1 ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. बरोबर. जेव्हा या टाइपचे एक्झाम्पल्स असतात तेव्हा बघा तुम्हाला एक कन्सेप्ट लक्षात ठेवायचा आहे. काय करायचं बघा, एफ ऑफ एक्स इज द गिवन फंक्शन, बरोबर. एफ ऑफ एक्स दिलेलं फंक्शन आहे. अँड इफ एफ ऑफ एक्स इज कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू ए. म्हणजे हा जो एफ ऑफ एक्स आहे तो जर एक्स इज इक्वल्स टू ए ला कंटिन्युअस असेल तर व्हॉट दिस मीन, याचा अर्थ काय, लिमिट एक्स टेंड्स टू ए, एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू काय असतं, एफ ऑफ ए असतं. म्हणजे या पर्टिक्युलर पॉइंटला जर दिलेलं फंक्शन कंटिन्युअस असेल तर दॅट मीन्स लिमिट एक्स टेंड्स टू ए, एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू काय असणार आहे, एफ ऑफ ए असणार आहे, बरोबर. आता मग या ठिकाणी पण तुम्हाला काय दिले बघा, व्हॉट दे गिवन, दिस फंक्शन इज कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू 1. सो व्हॉट दिस मीन, लिमिट एक्स टेंड्स टू 1, एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू काय असणार आहे, एफ ऑफ 1 असणार आहे. आणि आपल्याला एफ ऑफ 1 चीच व्हॅल्यू फाइंड आउट करायची, बरोबर ना. तर बघा मग हे आपण सॉल्व्ह करूया. गिवन फंक्शन म्हणतो मी, गिवन फंक्शन बघा, एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू व्हॉट द गिवन, 1 प्लस कॉस पाय एक्स डिवाइड बाय पाय 1 मायनस एक्स ब्रॅकेट स्क्वेअर एक्स नॉट इक्वल्स टू 1. आता बघा, इज कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू 1. Now this function is continuous at x is equals to 1. So what does this mean? It implies limit x tends to 1, f of x is equals to what? F of 1. याला म्हणतो मी नंबर 1. We use the same concept here. फक्त इथं आपण काय केलं, a च्या जागी 1 रिप्लेस केलेलं बस. म्हणजे f of x is continuous at x is equals to 1. So what this implies? Limit x tends to 1, f of x is equals to f of 1. सर्वांना लक्षात आलं. आता बघा मग याला मी 1 म्हटलं. आता आपल्याला f of 1 कॅल्क्युलेट करायचं आहे. f of 1 कॅल्क्युलेट करणं याचाच अर्थ लिमिट x tends to 1, f of x आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर मग फाइंड आउट करूया दिलेल्या फंक्शनचं लिमिट. देअरफॉर मी काय म्हणतो बघा, लिमिट x tends to 1, f of x is equals to काय येतं बघा, limit x tends to 1. What is the f of x? That is a 1 plus cos pi x divided by pi 1 minus x bracket चा स्क्वेअर. म्हणजे आपल्याला आता या फंक्शनचं लिमिट या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. आता मग या फंक्शनचं लिमिट फाइंड आउट करण्यासाठी बघा या ठिकाणी तुम्ही काय काय यूज करणार आहे. आपली रेग्युलर मेथड तुम्हाला या ठिकाणी यूज करायची आहे. कोणती मेथड यूज करायची बघा, दॅट इज एक्स टेंड्स टू 1. तर इथं तुम्हाला x मायनस 1 बद्दल काय करायचंय, थीटा पुट करायचं आहे. आणि मग त्यानुसार पुढे मग तुम्हाला हे कॅल्क्युलेशन करायचे, लक्षात घ्या. तर मग काय करूया आपण, हे लिमिट आपल्या रेग्युलर मेथडने सॉल्व्ह करूया. जर समजा हाच क्वेश्चन जर ऑब्जेक्टिव्ह साठी असता, एफ ऑफ 1 इज इक्वल्स टू डॉट डॉट म्हणजे तुम्हाला 4 पर्याय दिलेले असते, तर तुम्ही काय केलं असता, एल हॉस्पिटल रूल अप्लाय करून तुम्ही याचं आन्सर फाइंड आउट करू शकला असता. पण इथं आपल्याला तो रूल अप्लाय न करता आपल्याला इथं डायरेक्ट सबस्टिट्यूशन मेथड यूज करायची आहे. मी तुम्हाला परत सांगतो, लक्षात घ्या बाळांनो, एल हॉस्पिटल रूल हा फक्त आणि फक्त कॉम्पिटेटिव्ह साठीच तुम्हाला यूज करायचा. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असतील तरच तुम्हाला एल हॉस्पिटल रूल यूज करायचा आहे. अदरवाईज तुम्हाला रेग्युलर मेथडनी दिलेलं लिमिट सॉल्व्ह केलं पाहिजे, बरोबर ना. आता इथं दिलेलं जो फंक्शन आहे त्याचं लिमिट आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा मग मी इथं काय करतोय, पुट
x मायनस 1 इज इक्वल्स टू थीटा, कारण x टेन्स टू 1 आहे, आपल्याला माहित आहे x टेन्स टू a असेल तर x मायनस a बद्दल आपण थीटा पुट करतोय, बरोबर. मग x मायनस 1 बद्दल थीटा, सो x इज इक्वल्स टू व्हॉट 1 प्लस थीटा. x ची व्हॅल्यू काय झाली 1 प्लस थीटा. आता पुढं ऍज x टेन्स टू 1 व्हॉट दिस इम्प्लाइज थीटा टेन्स टू किती बघा 0. x जर 1 कडे जात असेल तर थीटा कुठे जाणार आहे 0 कडे जाणार आहे. या सगळ्या व्हॅल्यूज आपण दिलेल्या लिमिट मध्ये आता काय करूया पुट करूया, बरोबर. देअरफॉर मग लिमिट काय होतं बघा L इज इक्वल्स टू म्हणतो मी लिमिट थीटा टेन्स टू 0, कारण x टेन्स टू 1 च्या ऐवजी काय झालं ते थीटा टेन्स टू 0 झालेलं आहे. थीटा टेन्स टू 0, यस 1 प्लस कॉस पाय, x म्हणजेच काय आहे 1 प्लस थीटा डिवाइड बाय पाय 1 मायनस 1 प्लस थीटा कंप्लीट ब्रॅकेटचा स्क्वेअर, बरोबर. हे सिम्प्लिफाय केलं. आता याच्या पुढं आपल्याला कॅल्क्युलेशन्स करायचं आहे. बघा काय करणार आहोत आपण, मायनसने आतमध्ये मल्टिप्लाय करायचं, पायने आतमध्ये मल्टिप्लाय करा, म्हणजेच किती येतं बघा लिमिट थीटा टेन्स टू 0, यस 1 प्लस कॉस पायने जर आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर दॅट इज पाय प्लस पाय थीटा आणि डिवायडेड बाय डिनॉमिनेटर किती येतं बघा पाय तसाच मी बाहेर ठेवतोय 1 मायनस 1 मायनस थीटा कंप्लीट ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे, बरोबर. या ठिकाणी 1 1 कॅन्सल होईल. आता मला सांगा पाय प्लस पाय थीटा म्हणजे इथं काय होतं बघा पाय प्लस थीटा दॅट इज विच क्वाड्रंट, पाय प्लस थीटा इज अ थर्ड क्वाड्रंट, बरोबर ना. मग थर्ड क्वाड्रंट मध्ये तुम्हाला माहित आहे काय असतं, कोणते ट्रिग्नोमेट्रिक रेशियोज पॉझिटिव्ह असतात. इन थर्ड क्वाड्रंट टॅन अँड कॉट थीटा आर पॉझिटिव्ह. ऑल स्टुडंट्स टेक कॉफी, बरोबर ना, कारण पाय प्लस थीटा हा थर्ड क्वाड्रंट येणार आहे. थर्ड मध्ये टॅन आणि कॉट पॉझिटिव्ह असणार आहेत. इथं काय आहे कॉस आहे, म्हणजे हा कसा असणार आहे निगेटिव्ह, म्हणजे या रेशिओचं आपलं साइन तरी फिक्स झालं. त्याच्यानंतर पाय प्लस किंवा पाय मायनस असेल, 2 पाय प्लस किंवा 2 पाय मायनस असेल, 3 पाय प्लस किंवा 3 पाय मायनस असेल, तर त्यावेळेस काय होतं साइनचा साइन कॉसचा कॉसच, म्हणजे इथे किती येतं 1 मायनस कॉस किती पाय थीटा डिवायडेड बाय पाय मायनस थीटाचा स्क्वेअर किती येतो थीटा स्क्वेअर. समजतं सर्वांना. आणि बघा मग इथं आता 1 मायनस कॉस पाय थीटा डिवाइड बाय पाय थीटा स्क्वेअर आलेला आहे. आता हे तुम्हाला काय करायचं आहे सिम्प्लिफाय करायचं आहे. तर कसं सिम्प्लिफाय करूया बघा, इथं तुम्ही डायरेक्ट जर ऑब्जेक्टिव्ह असतं तर इथं डायरेक्ट तुम्ही याचा आन्सर सांगू शकला असता, बरोबर ना, कारण आपल्याला माहित आहे 1 मायनस कॉस थीटा डिवाइड बाय थीटा स्क्वेअर त्याचं लिमिट काय तर 1/2, बरोबर ना. मग तसे तर तुम्हाला काय पाय थीटा आहे, पायने मल्टिप्लाय डिवाइड करून तुम्ही पाय थीटाचा स्क्वेअर ऍडजस्ट करून हे तुम्ही π/2 च्या फॉर्म मध्ये आन्सर आणू शकता. बघा आपण इथं काय करूया कॉन्जुगेट 1 प्लस कॉस पाय थीटा, 1 प्लस कॉस पाय थीटा मी काय केलं मल्टिप्लाय डिवाइड केलं. आणि मग मला सांगा या ठिकाणी मी काय करतो 1/π बाहेर घेतला, लिमिट थीटा टेन्स टू 0, 1 मायनस कॉस पाय थीटा 1 प्लस कॉस पाय थीटा a मायनस बी a प्लस बी म्हणजे a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजेच 1 मायनस कॉस स्क्वेअर पाय थीटा डिवाइड बाय थीटा स्क्वेअर. आणि पुढचा जो डिनॉमिनेटर आहे त्याचं मी सेपरेट लिमिट घेतो 1 डिवायडेड बाय 1 प्लस कॉस पाय थीटा. समजतं का बघा. आणि मग मला सांगा आता या ठिकाणी 1/π लिमिट थीटा टेन्स टू 0, यस 1 मायनस कॉस स्क्वेअर पाय थीटा दॅट इज साइन स्क्वेअर पाय थीटा डिवाइड बाय थीटा स्क्वेअर. आणि इथं तुम्ही 1 डिवायडेड बाय 1 प्लस कॉस 0 डायरेक्ट थीटाच्या जागी 0 ठेवा. आता नंतर याच्या पुढची स्टेप काय बघा, यस कॉस 0 तर 1 येणार आहे, मी इथं 1/π बाहेरच घेतला, लिमिट थीटा टेन्स टू 0. बघा काय होतं साइन पाय थीटा ब्रॅकेटचा स्क्वेअर आहे डिवाइड बाय इथं मी काय करायचं बघा मला इथं थीटा स्क्वेअर आणि 1 डिवायडेड बाय 1 प्लस 1 म्हणजे ते 1/2 मी सरळ इथं लिमिटच्या बाहेर घेतोय, म्हणजे काय झालं 1 डिवायडेड बाय 2 पाय झालं, तो 2 आणि हा पाय बाहेर आला. आणि आता मग या ठिकाणी बघा लिमिट थीटा टेन्स टू 0 साइन पाय थीटा डिवाइड बाय बघा इथं थीटा आहे थीटाचा स्क्वेअर आहे, बरोबर ना, म्हणजे मग मी इथं काय करतो बघा पाय थीटा ब्रॅकेटचा स्क्वेअर केला
आता बघा न्यूमरेटरचा स्क्वेअर आहे, डिनॉमिनेटरचा स्क्वेअर आहे, मग इथं राहिलं काय पाय स्क्वेअर आहे, बरोबर ना. मग मला काय केलं पाहिजे, पाय स्क्वेअरनं मल्टिप्लाय केलं पाहिजे. पाय स्क्वेअर बाय 1 लिहितो मी, कारण पाय स्क्वेअरनं मल्टिप्लाय केलं, पाय स्क्वेअरनं डिवाइड केलं. तो जो पाय स्क्वेअर आहे तो मी इनसाइड दिस ब्रॅकेट घेतला, बरोबर. आणि मग आता मला सांगा या ठिकाणी काय येतं, तो पाय स्क्वेअर पण बाहेर आला, पाय स्क्वेअर बाय 2 पाय आणि लिमिट थीटा टेन्स टू 0, मी इथं ब्रॅकेट मध्ये लिहितोय साइन पाय थीटा डिवाइड बाय पाय थीटा ब्रॅकेटचा स्क्वेअर. एक पाय या पाय बरोबर कॅन्सल झाला आणि आपल्याला माहित आहे लिमिट थीटा टेन्स टू 0 साइन थीटा बाय थीटा असेल तर त्याचं लिमिट किती येतं, 1 येतं. आणि बघा मग इथं काय आलं आन्सर, सो एल इज इक्वल्स टू पाय बाय 2 1 चा स्क्वेअर म्हणजेच किती येतं, पाय बाय 2. अँड देअरफॉर मग फ्रॉम 1 म्हणतो मी, फ्रॉम 1 व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एफ ऑफ 1, एफ ऑफ 1 ची व्हॅल्यू येते पाय बाय 2. लक्षात आलं का बघा, म्हणजे एफ ऑफ 1 ची व्हॅल्यू किती आली, पाय बाय 2. म्हणजे या ठिकाणी जे आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेलं आहे बघा, दिलेलं फंक्शन कंटिन्यूअस ऍट एक्स इज इक्वल्स टू 1 म्हटलेलं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी काय फाइंड आउट करायचं आहे, एफ ऑफ 1 ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. As the function is continuous at x is equals to 1, so what this implies limit x tends to 1, f of x is equals to f of 1. आणि आपल्याला आता इथं f of 1 काढायचं आहे, म्हणजे आपल्याला लिमिट x tends to 1, f of x फाइंड आउट केलं पाहिजे, बरोबर ना. तर हे सर्वांना व्यवस्थित लक्षात आले का बघा, कारण हे एक्झाम्पल लक्षात आलं. आता असंच पुढचं आणखी एक एक्झाम्पल आपण बघूया. बघा आता पुढचा क्वेश्चन आपण बघणार आहोत. f of x is equals to x plus 1 raised to cot x is continuous at x is equals to 0, then find f of 0. आता हाच आपण ऑब्जेक्टिव्ह मध्ये जर कन्वर्ट केला, if f of x is continuous at x is equals to 0 then f of 0 is equals to, तुम्हाला खाली ऑप्शन्स दिलेले असतील. हा क्वेश्चन सीईटी 2019 ला विचारलेला क्वेश्चन आहे, लक्षात घ्या, एमएसटी सीईटी 2019 ला. तर मग इथं तुम्हाला काय करायचं आहे, सेम मगाच्या एक्झाम्पल सारखंच हेही एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. काय करणार आहे बघा तुम्ही, या ठिकाणी यस गिवन म्हणतो मी, गिवन एफ ऑफ एक्स तुम्हाला काय दिलंय बघा, एक्स प्लस 1 रेस टू कॉट एक्स, हे तुम्हाला दिलेलं फंक्शन आहे. आणि काय दिले बघा, ऍज एफ ऑफ एक्स इज कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू 0. हा जो दिलेला फंक्शन आहे तो काय आहे, continuous at x is equals to 0 आहे. So what this implies limit x tends to 0, f of x is equals to काय येतं, f of 0. बघा म्हणजे फंक्शन काय आहे, कंटिन्युअस ऍट x is equals to 0 आहे आणि तुम्हाला काय फाइंड आउट करायचं आहे, f of 0 फाइंड आउट करायचं आहे. म्हणजेच इथं आपल्याला लिमिट x tends to 0, f of x फाइंड आउट करायचं आहे, लक्षात घ्या. आता सिंपल आहे, आपल्याला फक्त हे LHS लिमिट सॉल्व्ह करायचं आहे. तर मग काय करूया बघा, लेट म्हणतो मी, लिमिट x टेन्स टू 0, f of x is equals to लिमिट x टेन्स टू 0, what is f of x, that is 1 plus x raised to cot x. लक्षात घ्या, x टेन्स टू 0 1 plus x raised to काय आहे, cot x आहे. आता आपल्याला या ठिकाणी जो रिझल्ट यूज करायचा आहे बाळांनो, तो रिझल्ट तुम्हाला व्यवस्थित लक्षात आला पाहिजे. कोणता रिझल्ट आपल्याला या ठिकाणी यूज करायचा बघा, तर लिमिट x टेन्स टू 0 1 प्लस x रेस टू 1 बाय x इज इक्वल्स टू काय येतं, e येतं. हा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी यूज करायचा आहे. म्हणजे इथं काय बघा, फर्स्ट टर्म 1 आणि सेकंड टर्मचा रेसिप्रोकल त्या ब्रॅकेटच्या पॉवर मध्ये आहे. म्हणजे बघा फर्स्ट टर्म 1 असेल, सेकंड टर्मचा रेसिप्रोकल जर पॉवर मध्ये असेल तर त्या फंक्शनचं लिमिट किती येतं, ई येतं, बरोबर ना. तर मग इथेही तुम्हाला तीच ऍडजस्टमेंट, तसंच ऍडजस्टमेंट या ठिकाणी पण करायचं आहे. काय करूया बघा मग, यस लिमिट x टेन्स टू 0, मी काय करतो 1 प्लस x, इथं मी रेस टू 1 बाय x लिहितो आणि x इंटू काय लिहितो बघा, कॉट x लिहितो. काय केलं बघा, आहे ती कॉट एक्स ची पॉवर मी तशीच ठेवलेली आहे, फक्त इथं काय केलं मी 1 प्लस एक्स, एक्सचा रेसिप्रोकल 1 बाय एक्स येतो, तो मी इथं पॉवर मध्ये ऍडजस्ट केला 1 बाय एक्स आणि कम्प्लीटच्या पॉवर मध्ये एक्स, एक्स ला एक्स कॅन्सल झाला म्हणजे किती येतं 1 प्लस एक्स रेस टू कॉट एक्स येतं, बरोबर ना. मग इथं आता याचं लिमिट आपण ई म्हणू शकतोय.
मात्र कॉन्स्टंटच्या पॉवर मध्ये व्हेरिएबल आहे, म्हणजे तुम्हाला याचं पण काय केलं पाहिजे, पॉवर मधल्या फंक्शनचं पण तुम्हाला लिमिट घेतलं पाहिजे. तर बघा मग मी इथं काय करतोय, ई झालं हे फॉर्म्युला वरतीच आहे. ई रेस टू किती येतं बघा, लिमिट एक्स टेन्स टू 0 एक्स इंटू 1/tan x. कळतो का बघा, काय केलं या ठिकाणी, cot x म्हणजेच 1/tan x. आणि आता मग याच्या पुढे therefore लिमिट x टेन्स टू 0 f of x इज इक्वल्स टू काय झालं बघा, e रेस टू लिमिट x टेन्स टू 0 x डिवाइड बाय tan x आलेला आहे, बरोबर ना, x बाय tan x. आणि मग मला सांगा आता मग e रेस टू आपल्याला माहिती आहे ना, लिमिट x टेन्स टू 0 x बाय tan x असेल किंवा लिमिट x टेन्स टू 0 tan x बाय x असेल, तर त्याचं लिमिट किती येतं, 1 येतं, बरोबर. म्हणजे येतं काय येणार लिमिट x टेन्स टू 0 x बाय tan x चं लिमिट 1 आलं, म्हणजेच e रेस टू 1 किती येतं, e. अँड देअरफॉर मग f ऑफ 0 इज इक्वल्स टू काय येतं, e. हे आपण काय म्हणू शकतो, फ्रॉम 1. बघा ना, कारण 1 काय आहे, लिमिट x टेन्स टू 0 f ऑफ x इज इक्वल्स टू f ऑफ 0. आपण लेफ्ट हँड साइडचं लिमिट सॉल्व्ह केलेलं आहे आणि लेफ्ट हँड साइडचं लिमिट आपण सोडल्यानंतर आपल्याला f ऑफ 0 मिळणार आहे. सो व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ f ऑफ 0, f ऑफ 0 इज इक्वल्स टू e. आणि हेच तुमचं काय असणार आहे, फायनल सोल्युशन असणार आहे. तर बघा सर्वांना हे सेकंड एक्झाम्पल पण लक्षात आलंय काय, कारण हे जे एक्झाम्पल आहे ते सीईटी 2019 ला विचारलेले एक्झाम्पल आहे 2 मार्कासाठी. तर बघा मग हे 2 एक्झाम्पल जर तुमच्या लक्षात आलेले असतील बाळांनो, तर याच पद्धतीची मी तुम्हाला 5 एक्झाम्पल्स होमवर्कला देणार आहे. ती 5ही एक्झाम्पल्स तुम्ही ट्राय करा. जर ती एक्झाम्पल्स नाही आली तुम्हाला तर तुम्ही विचारू शकताय, पण माझी विनंती आहे तुम्ही 5 एक्झाम्पल्स ट्राय करा, बघा जमतात काय, सोडवायचा प्रयत्न करा, बरोबर. त्या एक्झाम्पल्सचे आन्सर्स पण मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. मी साईडला त्याचे आन्सर्स लिहितोय, पण तुम्ही ते एक्झाम्पल सोडवायचे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला मी 5 एक्झाम्पल्स होमवर्कला दिलेले. लक्षात घ्यायचे काही क्वेश्चन्स हे सीईटी साठी विचारलेले आहेत. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, ही सगळी फंक्शन्स कंटिन्युअस ऍट दॅट पर्टिक्युलर पॉइंट. त्या पर्टिक्युलर पॉइंटला ही जी फंक्शन्स आहेत ती कशी आहेत, कंटिन्युअस आहेत. तर तुम्हाला काय फाइंड आउट करायचं आहे, वी वॉन्ट टू फाइंड व्हॅल्यू ऑफ दॅट फंक्शन ऍट दॅट पर्टिक्युलर पॉइंट, बरोबर ना. म्हणजे त्या पर्टिक्युलर पॉइंटला तुम्हाला त्या फंक्शनची काय करायची आहे, व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. तर लक्षात घ्या पहिले एक्झाम्पल आहे जिथे तुम्हाला काय करायचं आहे, एफ ऑफ बघा फंक्शन कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू पाय, तर इथे तुम्हाला एफ ऑफ पाय फाइंड आउट करायचा आहे. आणि एफ ऑफ पाय ची व्हॅल्यू जी आहे, आन्सर आहे 49/10. त्याच्यानंतर त्याची सेकंड एक्झाम्पल दिलेलं आहे, दॅट फंक्शन इज कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू 5, देन फाइंड एफ ऑफ पाय. एफ ऑफ पाय ची व्हॅल्यू किती येते, 4/3. थर्ड मध्ये तुम्हाला कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू 0 एफ ऑफ 0 काढायचा आहे. लक्षात घ्या या ठिकाणी जो दिलेला अँगल आहे दॅट अँगल इज इन डिग्री, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काय केलं पाहिजे, कन्वर्ट दिस डिग्री मेजर इनटू रेडियन मेजर. म्हणजे हा डिग्री मेजर तुम्हाला रेडियन मेजर मध्ये कन्वर्ट करायचा आहे आणि मग तुम्हाला ते एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. त्याच्यानंतर फोर्थ एक्झाम्पल, इथं मात्र तुम्हाला थोडीशी ऍडजस्टमेंट्स करायच्या, लक्षात घ्या. म्हणजे सिम्प्लिफाय करून आणि नंतर तुम्हाला रॅशनलायझेशन करून हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. जो रूट एक्स स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर आहे तो तुम्ही रूट एक्स मायनस एक्स प्लस ए कन्वर्ट करून सिम्प्लिफाय करू शकताय. आणि तुम्हाला एफ ऑफ ए फाइंड आउट करायचं आहे. हे फंक्शन कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू ए दिलेलं आहे. आणि शेवटचं फंक्शन एक्स साइन 1/x इज कंटिन्युअस ऍट एक्स इज इक्वल्स टू 0, देन फाइंड एफ ऑफ 0. बघा इथं थोडीशी ऍडजस्टमेंट करताना तुम्हाला रेंज ऑफ साइन थीटा किंवा रेंज ऑफ साइन फंक्शन यूज करून त्याच्यावरून तुम्हाला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा ही 5ही एक्झाम्पल्स तुम्ही सॉल्व्ह करा. नेक्स्ट लेक्चरला आपण याच्या पुढचे एक्झाम्पल्स बघणार आहोत.